हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपनाज होमस्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण 3.3 न्यूज अनालिसिस या लेसनचे क्वेश्चन आन्सर सोडवणार आहोत. न्यूज अनालिसिस म्हणजे काय? न्यूज अनालिसिसचा अर्थ आहे एखाद्या बातमीचं विश्लेषण करणं. बऱ्याचदा काय होतं की आपल्याला बातम्या वाचायला मिळतात, आपण त्याच्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवतो, पण खरंच न्यूज फेक आहे, फेक म्हणजे खोटी किंवा खरी आहे हे तपासणं पण तितकंच महत्वाचं ठरतं. तर न्यूज अनालिसिस हा लेसन आपल्याला त्या बाबतीत मदत करणार आहे. इथे फर्स्ट न्यूज अनालिसिस आहे ए, क्लोज्ड शूज नॉट अलाउड इन एक्झामिनेशन हॉल्स. म्हणजे पाय बंद बूट असतात, त्याच्या पूर्ण पाय बंद झालेले असतात, ते शूज एक्झामिनेशन परीक्षेसाठी अलाउड नाहीयेत. आता हे प्रश्न सोडवण्या अगोदर जर तुम्ही नवीन असाल चॅनलमध्ये तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. आणि मी पुणे जिल्ह्यामध्ये राहते, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात किंवा कोणत्या भागात राहता मला कमेंट करून सांगा, कारण मला जाणून घ्यायचं असतं माझे विद्यार्थी कुठे कुठे आहेत. ओके, तर बेंगलुरू मधली न्यूज आहे. शिवम इन्स्टिट्यूट ऑफ इनोव्हेटिव्ह टेक्नॉलॉजी बेंगलुरू हॅज रिसेंटली इश्यूड अ लिस्ट ऑफ डूज अँड डोंट्स फॉर कॅन्डिडेट्स टेकिंग द एंट्रन्स टेस्ट टू द प्रेस्टिजियस इन्स्टिट्यूट दिस इयर. आता ही कॅन्डिडेटची एंट्रन्स टेस्ट आहे आणि शिवम इन्स्टिट्यूट ती घेती आहे. तर त्या टेस्टसाठी काही डूज, काय करू शकता काय करू शकत नाही याची एक यादी त्यांनी जाहीर केली आहे. The candidates will not be allowed to enter the examination hall wearing closed shoes, boots, even socks. म्हणजे एक्झामला येताना सॉक्स, बूट, शूज असं काही घालायचं नाहीये. Other items which will not be allowed inside include mobile phones, microphones, earplugs, calculator and other electronic gadgets, pouches, printed or blank papers and even pens. The pens will be provided in the hall by the invigilators. म्हणजे जे परीक्षा घेण्यासाठी जे तुमचे पर्यवेक्षक तिथे आहे ते तुम्हाला सगळं प्रोव्हाइड करतील, तुम्ही काही आणायचं नाहीये. ओके, आता आपण काम करूया, त्याच्यावरचे प्रश्न आपण इथे सोडूया. क्वेश्चन फर्स्ट, व्हॉट इज द मिनिंग ऑफ इश्यूड, कॅन्डिडेट्स अँड इन्व्हिजिलेटर्स. याचा आन्सर लिहा. मिनिंग ऑफ इश्यूड, टू प्रिंट ऑर सप्लाय समथिंग. कॅन्डिडेट्स, अ पर्सन हु इज टेकिंग अन एक्झाम. इन्व्हिजिलेटर्स मीन्स सर्व्हिस सुपरवाइज स्टुडंट्स इन एक्झामिनेशन. Question number 2, who is conducting the test? Answer is Shivam Institute of Innovative Technology Bengaluru conducting the test. Entrance test to the prestigious institute this year. Or who is conducting म्हटलंय ना, एक तर शिवम इन्स्टिट्यूट कंडक्ट करते किंवा prestigious institute this year. To the discuss the following in groups of 4 or 5. Why is closed footwear, shoes, socks not allowed in the examination hall? तर याचं उत्तर आहे स्टुडंट्स मे कॅरी कॉपी. CARR वर काय इथे RR CARY. स्टुडंट मे कॅरी कॉपी विथ देमसेल्व्स इन द शूज और सॉक्स, सो अवॉइडिंग दिस क्लोज्ड फुटवेअर नॉट अलाउड इन द एक्झामिनेशन हॉल. कॉप्या होऊ नयेत म्हणून केलंय. नेक्स्ट क्वेश्चन आहे वाय हॅज द इन्स्टिट्यूट नॉट अलाउड इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स इन द हॉल. याचं उत्तर आहे स्टुडंट्स मे कॅन यूज दिस इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स फॉर कॉपी. इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स का अलाउड केलं नाहीये, तर कॉपी करू नये म्हणून अलाउड केलं नाहीये. नेक्स्ट क्वेश्चन आहे सी, व्हॉट आर द मेजर्स कॅन बी टेकन टू प्रिव्हेंट कॉपी. कॉपी रोखण्यासाठी काय काय करता येईल उपाययोजना, मी लिहिलं त्या लिहून घ्या. स्विच ऑफ सिटिंग ऑन द टेस्ट डे. स्विच ऑफ सिटिंग म्हणजे जागा बदलणे त्या दिवशी. चेक द सेटिंग ऑन द डिजिटल स्टडी टूल्स. टीच डिजिटल रिस्पॉन्सिबिलिटी. टॉक अबाउट ऑनेस्टी अँड इंटिग्रिटी. And question 4, why is this news published in the newspaper? ही बातमी न्यूजपेपर मध्ये का दिली आहे? न्यूज पब्लिश इन न्यूजपेपर फॉर स्टुडंट्स, विद्यार्थ्यांना कळावं म्हणून. नेक्स्ट न्यूज आहे रितिका टेक्स अ ब्रेक फ्रॉम ऍक्टिंग. रितिकाने ऍक्टिंग मधनं ब्रेक घेतला. एक जनरल एक ऍक्ट्रेसनं ब्रेक घेतला, कशा न्यूज असतात तशी न्यूज आहे. तर मुंबई सप्टेंबर 9, फेमस ऍक्ट्रेस रितिका हु इज बिलीव्ड टू बी द मोस्ट हायली पेड स्टार इन बॉलिवूड इज ऑल सेट टू ब्रेक द हार्ट्स ऑफ हर fans. In an informal chat with journalists, she revealed that she will not sign any more films after completing the big budget movie, and next month she refused to give any reasons for her decision. However, sources close to her revealed that now she wants to make a career in politics. रितिका नावाची एक ऍक्ट्रेस आहे, तिने सांगितलं आता मी कुठलाच पिक्चर साईन करणार नाही. अँट नावाची बिग बजेट मूवी झाल्यानंतर ती करणार नाहीये, पण बाकीच्यांनी शोध असा लावलाय की तिला आता राजकारणात उडी घ्यायची म्हणून ती सगळं करणार नाहीये. यावर आधारित काही प्रश्न आहेत ते आपण सोडूया तिथे. ओके,
गेस द मीनिंग ऑफ मोस्ट हायली पेड रिव्हील्ड साइंड फिल्म. त्याचं उत्तर आहे मोस्ट हायली पेड म्हणजे पीपल हु अर्न अ लॉट ऑफ मनी. खूप पैसे मिळतात ना असे पिक्चर्स. रिव्हील्ड म्हणजे टू मेक समथिंग नोन दॅट वॉज सिक्रेट ऑर अननोन बिफोर, म्हणजे गुपित उघड पडणं एखाद्या गोष्टीचं. साइन फिल्म्स म्हणजे साइन अ कॉन्ट्रॅक्ट, त्यांचे नियमावली असते ती साइन करणे. सेकंड क्वेश्चन आहे व्हॉट वर्ड्स आर युज्ड फॉर द फॉलोइंग इन द न्यूज आयटम्स. फिल्म इंडस्ट्रीला म्हटलंय बॉलिवूड. समथिंग ऑन विच अ लॉट ऑफ मनी स्पेंड, हायली पेड किंवा बिग बजेट. नेक्स्ट क्वेश्चन आहे गेस वाय अँट इज अ बिग बजेट मूवी. अँट ही बिग बजेट मूवी काय, तर उत्तर आहे ऍक्ट्रेस ऋतिका इज अ पार्ट ऑफ अँट मूवी. शी इज हायली पेड ऍक्ट्रेस, सो अँट इज बिग बजेट मूवी. क्वेश्चन नंबर 4 कॅन यू थिंक ऑफ अदर रिझन्स ऑफ ऋतिकाज डिसिजन. ऋतिकाचं आणखीन काही वेगळं कारण असू शकतं का, तर ऋतिका वॉन्ट्स टू गिव्ह टाइम टू हर फॅमिली. तिला तिच्या कुटुंबासाठी वेळ द्यायचा असेल, किंवा ऋतिका वॉन्ट्स टू गिव्ह टाइम फॉर सोशल वर्क, किंवा तिला सोशल वर्क करायचं असेल. सो काही कारण असू शकतं. आपण गेस केलंय, तुम्ही पण काही वेगळं कारण गेस करू शकत असाल तर बिंदास्त करा. क्वेश्चन 5 आहे व्हॉट विल बी ऋतिकाज रिएक्शन टू दिस न्यूज. ऋतिकाची काय रिएक्शन आहे या न्यूजसाठी. ऋतिका मस्ट बी फील गुड अबाउट दिस न्यूज. विथ द हेल्प ऑफ दिस न्यूज पीपल विल नो अबाउट हर करिअर. तिला चांगलंच वाटलं असणार आहे ना, या बातमीमुळे लोकांना तिचं करिअर कळतं, काय चाललंय तिच्या आयुष्यात. ओके. मोस्ट डेंजरस टाइम इन हिस्ट्री. इतिहासातील सगळ्यात महाभयंकर वेळ. London, the famous physics professor Stephen Hawking has warned that mankind is facing the most dangerous time in its history today. He said that the world today is facing huge challenges like climate change, overpopulation, epidemic, diseases. We have the technology to destroy the planet on which we live and have not yet developed the ability to escape it. Perhaps in a few hundred years from now we will have built colonies amid the stars, but right now we have only one planet. Only one planet and we need to work together to protect it. Hawking wrote recently in the Guardian newspaper. हे या काळातील किंवा इतिहासातील खूप महान आणि मोठे असे शास्त्रज्ञ आहेत स्टीफन हॉकिंग्स, ज्यांच्याबद्दल तुम्ही वाचाल तर तुम्ही नवल कराल की किती महान शास्त्रज्ञ आहेत म्हणून. तर त्यांनी काही भविष्यवाण्या केल्या होत्या किंवा त्यांनी काही माहिती दिलेली आहे की पृथ्वी कशी धोक्यात आहे आणि आपल्याकडे सगळ्या टेक्नॉलॉजी आहे डिस्ट्रॉय करण्याच्या, पण अजून आपण इथून पळू नाही शकत आहे. आपल्याकडे एकच राहण्याजोगा प्लॅनेट हा म्हणजे पृथ्वी आहे. सो ते हे सांगतात आणि त्याच्यावर आधारित काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तर आपण इथे लिहूयात. Guess the meaning of mankind. Mankind means all the people in the world. Which words or phrases in the news refer to the earth, planet? Planet हा शब्द म्हणजे अर्थ साठी वापरलाय. Which of the following problems do you believe is the most serious? तुम्हाला कोणते प्रॉब्लेम जास्त सिरियस वाटतात? क्लायमेट चेंज, पर्यावरणातील बदल हा तर आहेच आहे. ओव्हर पॉप्युलेशन म्हणजे अति लोकसंख्या वाढ, आणि एपिडेमिक डिसीज जसं की आता कोरोना आला होता तर तो तर भयानकच आहे. तर तुम्हाला यातला कोणता प्रॉब्लेम सगळ्यात भयानक वाटतो? तर एपिडेमिक डिसीज हा भयानक वाटतो, कारण त्यामुळे अख्खं जग थांबलं होतं. सो माझा आन्सर एपिडेमिक डिसीज आहे. डिस्कस द फॉलोइंग इन दिस ग्रुप्स ऑफ 4 or 5 युझिंग युअर मदर टंग अँड इंग्लिश. तर आपण आता ग्रुप करूयात. वर्गात असतो तर ग्रुप केले असते आपण सगळ्या मुलांचे, पण आता आपण अज्युम करूयात, लक्षात घेऊयात की ग्रुप केलेत, त्याप्रमाणे आपण उत्तरं सोडूयात. Discuss the following statement with the help of your teacher. We have the technology to destroy the planet on which we live. म्हणजे आपण आता डिस्कस करायचंय शिक्षकांच्या मदतीनं की आपल्याकडे अशी टेक्नॉलॉजी की ज्याच्या साह्यानं आपण ग्रह आपला हा प्लॅनेटच नष्ट करू शकतो. ते बरोबरच आहे ना. आपण ज्या प्रकारे हायड्रोजन बॉम्ब्स वापरतोय, हल्ले करतोय, सो या प्रकारे तर पृथ्वीला नष्ट करण्याची योजना चालली आहे. वी विल हॅव बिल्ड कॉलोनीज अमिड द स्टार्स. म्हणजे आपण ताऱ्यांच्या प्रांगणात आपल्या घरं आणखीन बांधू. म्हणजे जसं की आता एलॉन मस्क तुम्हाला माहिती असेल, ऐकलं असेल नाव, की त्यांचं चाललेलं आहे की ग्रहावरती दुसऱ्या जाऊन कॉलनी स्थापन करण्याची, मानवाचं तिथे राहण्यायोग्य वातावरण करण्याची. तर तसं काहीसं आता व्हायला लागलंय. राईट नाव वी हॅव ओनली वन प्लॅनेट. आणि आता आपल्याकडे एकच ग्रह आहे, तितकं सत्य आहे. अजून तरी कोणता माणूस दुसऱ्या ग्रहावर जाऊन राहिला नाहीये. सो क्वेश्चन 5 आहे प्रोफेसर हॉकिंग wrote about the problems in the Guardian. Why is it given as news in other papers?
तर उत्तर आहे टू स्प्रेड अवेअरनेस इन पीपल अबाउट द डेंजरस टाइम इन हिस्ट्री. कारण इतिहासातील ही सगळ्यात महाभयंकर घटना आणि ह्याच्याकडे बघणं, वेळेकडे बघणं, लक्षात घेणं गरजेचं आहे, म्हणून ते न्यूजपेपरमध्ये दिलेलं आहे न्यूज. सो न्यूज डी आहे क्विक क्युअर फॉर ऑल अलाइनमेंट्स. स्टाफ रिपोर्टर कवठे. Hundreds of people flock every hour to Ralewadi, a tiny settlement near Ambegaon. They wait in long winding queues in the hot sun to get a special powder from Miri Baba, who claims that it cures all sorts of diseases. According to him, he has developed this powder from a special herb in the Himalayas, unwilling to give the exact name and sources of the herb. He only says that it was revealed to him. He offers it at ₹25 a packet. Each packet is specially blessed by him. Some of his followers claim that they have seen him curing thousands of people with his powder. However, Dr. Karnik of Ambegaon Civil Hospital says that the number of patients in their hospital has in fact increased in the last few weeks. ओके, न्यूज आहे. मिरी बाबा नावाचा एक माणूस आहे आणि तो एक पावडर देतोय ज्याच्यामुळे काही प्रकारचे आजार बरे होत आहेत. तर ते बरे होणाऱ्या आजारांबद्दल क्लेम करणारे काही लोक आहेत, पण डॉक्टर कर्णिक आंबेगावचे आहेत. त्यांचं तर म्हणणं आहे की जास्त आजारी पेशंट्स भरती होतात. सो याच्यावर आधारित आपण आता हे प्रश्न सोडूयात. गेस द मीनिंग ऑफ फ्लॉक अँड फॉलोअर्स. फ्लॉक मीन्स अ ग्रुप ऑफ शिप ऑर बर्ड्स, अ लार्ज नंबर ऑफ पीपल. जास्त लोकांच्या गर्दीला फ्लॉक म्हणतात. Followers, a person who follows or supports a person, believe, etc. म्हणजे फॉलोअर्स, तुम्हाला माहितीये ना इंस्टाग्रामवर फॉलोअर्स वाढवा म्हणतात. तुम्हाला माहिती का आपलं सपनाज होमस्कूलिंगचं अकाउंट आहे इंस्टाग्रामवर? हो, जा बघा लवकर. Why is there a question mark in the heading? There is a question mark or doubt. That's why. Question 3. Which part of the news is reliable? Which part may not be reliable? How do we learn that? काही न्यूज मधला पार्ट रिलायबल खरा वाटतो, काही खोटा वाटतो. आपल्याला कसं कळतं त्याचं उत्तर घ्या. लास्ट पार्ट ऑफ द न्यूज, न्यू लिहिलंय, सॉरी, न्यूज पाहिजे. न्यूज इज रिलायबल. फर्स्ट पार्ट ऑफ द न्यूज इज नॉट रिलायबल. वी लर्न इट फ्रॉम द डॉक्टर स्टेटमेंट. द नंबर ऑफ पेशंट्स इन देअर हॉस्पिटल हॅज इन फॅक्ट इन्क्रीज इन द लास्ट फ्यू वीक्स. आपल्याला न्यूजचा निम्मा भाग खरा वाटतो कारण डॉक्टर म्हणतात पेशंट वाढलेत, आणि पहिला भाग खोटा वाटतो कारण त्याच्यामध्ये सांगतायत की आजार बरे होत आहेत. विल, इथे मिरी बाबा आहे बरे का, चुकून झालं मीरा. विल मिरी बाबा अँड हिज फॉलोअर्स लाईक द न्यूज. मिरी बाबा आणि फॉलोअर्सला न्यूज आवडेल का? अजिबात नाही आवडणार. सो नो, मिरी बाबा अँड हिज फॉलोअर्स वोंट लाईक द न्यूज. क्वेश्चन 5 आहे. व्हॉट शुड यू डू वेन यू फॉल इल? तुम्ही आजारी पडल्यावर काय कराल? वेन यू फॉल इल यू विजिटेड टू द डॉक्टर. डॉक्टरांना भेटायचं काय? Question 6. Imagine how these news items help people understand the truth that Miri Baba's powder cannot cure diseases. Write the story about it in short and your mother tongue. आता आपण एक काम करूयात. शॉर्ट मध्ये त्यांनी सांगितले, शॉर्ट इन युअर मदर टंग. इमॅजिन. तर लोकांना या बातमीचा उपयोग कसा झाला, काय झाला याच्याबद्दल एक स्टोरी लिहायची. आपण लिहूयात. ऍक्च्युली मदर टंग मध्ये लिहायला सांगितलं, तुम्ही इंग्लिशमध्ये लिहा, मराठीत लिहा, तुमच्या ज्या भाषा आवडीचे त्याच्यात लिहा. इन कवठे नियर आंबेगाव देअर इज मिरी बाबा. सो इथे मिरी बाबा आहे. लिव्ड, ही क्लेम्स दॅट ही हॅज अ पावडर फ्रॉम अ स्पेशल हर्ब इन द हिमालयाज. इट क्युअर्स ऑल सॉर्ट ऑफ डिसीजेस. ही डझंट गिव्ह द एक्झॅक्ट नेम अँड सोर्स ऑफ हर्ब. ही ओनली सेज दॅट इट वॉज रिव्हील्ड टू हिम. ही ऑफर्स इट ॲज ₹25 अ पॅकेट. म्हणजे काय, ही बातमी होती की मिरी बाबाला साक्षात्कार झाला की हिमालयातलं हे वनस्पतीमुळे आजार बरे होतात. तो त्याचं नाव कोणाला सांगत नाही. बरं, ₹25 एक पॅकेट विकतो. Hundreds of people flock follow him, but one day there is one news published in newspaper. There are number of patients in their hospital has increased in the last few weeks. When people heard this news, they start gossiping and asking questions to Miri Baba. People start realizing foolish faith on Miri Baba. Now the people understand the truth that Miri Baba's powder cannot cure diseases. बातमी आल्यामुळे लोकांना काय कळलं की मिरी बाबा प्रकरण खोटं आहे आणि याच्यामुळे काही आजार बरे होत नाही.
तर ते त्याच्याबद्दल चर्चा करतात लोक ना. आता लोक डॉक्टरांकडे जायला लागलेत हो ना, आणि जायला पण पाहिजे डॉक्टरांकडे. सो माय डिअर स्टुडंट्स, वी हॅव सॉल्व्ड ऑल द क्वेश्चन्स. आपण एक काम करूयात, याचं इंग्लिश वर्कशॉप आणि याचे जे ऍक्टिव्हिटी क्वेश्चन्स याचा आपण एक स्वतंत्र व्हिडिओ करूयात. तो तुम्हाला नक्की आवडेल. आता हा व्हिडिओ आवडला का? सगळ्या प्रश्नांची उत्तरं आवडली का? मग लाईक करा ना. का थांबताय लाईक करण्यापासून? आवडत असेल तर लाईक करत जा, कमेंट करत जा आणि त्याच सोबत चॅनलला सबस्क्राईब करत जा. म्हणजे आम्हाला पण छान वाटतं, हुरूप येतो काम करायला. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय.